ये बाबा काय चालू आहे तुझं? काय नाटक करतो तू? कसली नाटकं? तुला दात आले जास्त? हो आलेत घासायला येतो. तू जास्त शहाणा बनू नको. तुला लाचची वॉर्निंग देतोय. चला ना कुठेतरी व्हॅलेंटाईन डे ला फिरायला जाऊया. हे बघ, मला ना तेव्हा जॉबला जायचंय आणि मी असलं काय मानत नाही. आणि ही व्हॅलेंटाईन डे म्हणजे आपली संस्कृती नाहीच आहे. व्हॅलेंटाईन डे साजरा करते. चल लवकर डबा दे, जॉबला जाऊन दे मला. चल ना, दे लवकर. अहो थांबा ना, किती घाई करताय? हे घ्या. चल येतो. हे काय? आणा इकडे बघू. फॉर किरण, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. कोणी दिले हे? मला नाही माहित कुणी दिलं. कोण ठेवून गेलं? म्हणूनच तुम्ही मला फिरायला नेत नव्हतात. जॉबचं खोटं नाव सांगून या सटवीवर फिरायला जायचं होतं तुम्हाला. अरे नाही. मी आता मम्मीकडेच निघून जाते. अगं बाई थांब, कुठं चाललीस? चल आपण जाऊया फिरायला. मी आज जॉबला सुट्टी घेतो आणि माझ्याबरोबर चल तू. म्हणजे तुला कळेल मी कुठे कोणाबरोबर नव्हतं चाललेलो फिरायला. ठीक आहे, मी लगेच रेडी होते. चला.